We have been going through this subject, electrical circuits and networks. And in that, we have already begun with the unit number one, that is methods of analyzing circuits and networks. So basically, in this first unit, there is a lot of revision of our earlier subject, that is BEE, basic electrical engineering. So even if you have forgotten many of those concepts, which are very much essential or which are very much required, you know, to move ahead or move forward. So in that, voltage and current sources, the types of voltage and current sources we have already covered. There are two types of sources, independent and dependent. Independent voltage or current source is what? Their output, that is, output of voltage source is voltage, output of current source is current. So these, their outputs are independent of circuit conditions, or if let us say 10 volt voltage source is there and its output is 10 volt, and if it is independent, then that irrespective of circuit conditions, it will always provide us 10 volt. So therefore it is called as independent. But in case of dependent sources, output, their output depends on circuit conditions, some other voltage or current in the circuit in which it is connected. So let us say if if this kind of we know that we have already gone through the symbol of this voltage source. Independent voltage and current source are represented by this diamond shaped boxes, in which if it is voltage source, जर तो व्होल्टेज सोर्स असेल तर आपल्याला तिथे प्लस आणि मायनस शो करतो आपण, आणि इथे लिहितो जसं की आपण तो व्होल्टेज कंट्रोल 10 V1. आता हे कसं असेल की हा सर्किट मध्ये हे V1 कुठेतरी दुसरं व्होल्टेज आहे, दिस इज R1 R2, तर हे V1 असेल मेबी प्लस मायनस, तर हे V1 जेवढं असेल त्याच्या 10 times हा याचं आउटपुट असेल. So if it is 1 volt, then its output will be 10 volt. If it is 2 volt, V1 is 2 volt, then it will be 20 volt, and so on. So therefore, its output, final output, is dependent on some other voltage in the circuit in which it is connected. So therefore, such kind of voltage sources or such kind of sources are called as dependent sources. Okay, so we have only then so there are four dependent voltage source, dependent sources, two dependent voltage sources and two dependent current sources. What? Voltage control voltage source and current control voltage source. Similarly, voltage control current source and current control current source. You can revisit that lecture, or you can type that in YouTube. You would get even if you have forgotten it, you get explanation of that. Then linear and non-linear circuit elements. Circuit elements means all those components of the circuit which are essential to make up a circuit. A circuit बनवण्यासाठी जे जे components असतात, जसं की source असेल, load असेल, म्हणजे resistor, inductor, capacitor, these are the examples of loads. Battery or किंवा generator, these are the examples of source. So हे जे सर्व sources आहेत, किंवा diode असेल, operational amplifier असेल, transistor असेल, these are all examples of loads. So when we interconnect them together, then they make up a circuit. There is a circuit born out of. So such elements are considered to be circuit elements. So some of them are linear and some of them are non-linear. Linear means what? Their output depends on or is in proportion to the input applied. So, and I have already told you, in case of these circuit elements, voltage is the output, and based on voltage we get the current. Okay, so you may say that voltage is excitation and current is response. So I have already told you that many times you are going to hear these two terms, excitation or response. So excitation means the energy or input which is applied to particular element. Let us say if we take the example of
this resistor. Again, here if you take this resistor is one of those circuit elements. So if you apply voltage across it, so this voltage is nothing but input to this resistor, okay? Or it may be called as excitation also. And this voltage across this resistance is going to force, this is the direction of arrow. Okay, so this is the current I. So this current is going, because of this voltage or because of this input, what we are going to have? We are going to have output current I through this resistance. So therefore, remember, this is your, this part is your either input or it may be called as excitation. So many times you would hear this word, excitation. So it may be excitation, and this is through the resistance would be considered as or response, output or response. So you must not get confused between these terms, excitation or response or input or output. So for linear circuit elements, output, so this output is always depends on input. We know it. Unless and until we provide input, we cannot have output. So similarly, unless and until we do not provide excitation, we cannot have response from something. Okay. So therefore, this increase in output, so I'm writing this arrow, increase in output is proportional to, this is symbol of proportional, is proportional to what? Increase in input or change in, rather instead of, let us say, meaning of this, because it could be increase or decrease. So therefore, increase is not the correct. Increase is also there, but it talks just about increase. Rather, we would say change. So change, delta means change. But just remember, delta means change. So change in output is proportional to change in input. What does it mean? Just input change hoi, tyas pramanat. In that proportion only, your output will change. Okay? So that depends on proportional constant. अब हे proportional constant वगैरह क्या आते हैं थोड़े समझे ते अपन नंतर पाऊँ या वगैरह क्या थे खूबस mathematical वाले जी उड़ा you just have to understand this one that change in output is proportional to change in input. Okay, so therefore we have already gone through this linear. These are the graphs. The linear the graph असे तो असे origin मतलब असे straight line असे non-linear असे तो असे प्रकार का है तो fix नहीं है input आ रहा है हे इनपुट आहे इनपुट इज ऑलवेज ऑन एक्स ऍक्सिस आउटपुट इज ऑन वाय ऍक्सिस सो यू कॅन ऑब्झर्व की या ठिकाणी काय आहे की इनपुट वाढत जास्त वाढते परंतु त्या कंपॅरेटिव्हली देर इज नॉट मच चेंज इन आउटपुट ओके फ्रॉम दिस पॉइंट इफ यू लुक ॲट फ्रॉम दिस पॉइंट ऑनवर्ड अप टू दिस वन दिस चेंज इन आउटपुट इज प्रोपोर्शनल टू चेंज इन इनपुट ओके अगेन फ्रॉम हियर ऑनवर्ड्स इवन दो इनपुट इनक्रीजेस because we are moving in this direction, even though input is increasing, because here we are getting this kind of inputs, we are moving in this direction, but there is not significant change in output. Okay, output is almost stagnant. Stagnant means sthir. Output is almost stagnant. So therefore, even if input is increasing, output is not changing. So therefore, this is not a linear, this one is non-linear. And here it is linear. I had given you this this drawn. I had drawn these graphs, different graphs to help you people to understand the importance of graphs. So just by looking at this, you can observe that here with smaller input, when if input increases, output doesn't increase that much. Here there is this one is better. This output responds to input at greater rate, and here even with very small change in input, output responds a lot
there is a large change in output, like that twisting of accelerator and pickup of bike, something like that, or speed of bike. So here we already that with the help of this graph we can conclude that pickup of bike B3 is greater than that of the B1, which is in turn greater than B2. So this B3, B1 and B2, do not get confused. Okay, B3, B1 and B2. And because why? This on x-axis what we have taken the twisting of your bike's accelerator. ये तो bike's accelerator तुम्ही जरा जरी twist केला थोड्या angle ने तरी इकडे bike's speed खूप वाढते. So therefore pickup of this bike B3 is greater than that of the B1, which is in turn greater than that of the B2. So I hope it is clear to you people. So with this, let us now move forward to the next article or next section, that is source transformation. So source transformation means what? We know that there are two types of sources. Again, this, as far as the source transformation article is concerned, we are going to limit ourselves to only independent sources. That is independent voltage and independent current source. And I have already told you that as far as electrical engineering is concerned, we do not much deal with dependent sources. They are extensively used in electronic circuits and not in electrical circuits. Okay, so you can ignore them. Even if you do not have proper understanding of dependent sources, it will not affect your study of electrical engineering. Okay, but anyway, you must know that there are two types of sources, dependent sources and independent sources. Then you must know what are these basically dependent sources. So that much information or that much understanding is more than enough. So coming back to independent sources. So there is one independent, it's one type only, independent voltage source and independent current source. So instead of using word independent, let us straightforward use word this voltage source and current source. Means we are going to just use this present term, voltage source and current source, instead of using word independent, because you must understand whenever I am talking about voltage source and current source, basically I mean independent voltage source and independent current source. So source transformation is, I think we have already seen it, change of or transformation of voltage source into current source and vice versa. Remember, and vice versa. Means voltage source can be transformed or changed into equivalent current source, and current source can be transformed or changed into equivalent voltage source. So this is the meaning of this voltage or source transformation. This is the meaning of source transformation. Means voltage source is converted into current source and vice versa. That is, current source can be also converted into voltage source. So how to do that? First of all, we have to let us say if you consider or let us consider simple voltage source in series with, remember, resistance has to be in series. This is series resistance. So we are going to change, we have to identify these terminals A and B. So we are going to convert this or transform this voltage source V into equivalent current source across these two terminals A and B. So let me draw these two terminals A and B. And remember, while changing this, you can draw here current source. Here you have to write I. And remember, now this resistance which was in series, now it goes into parallel. So this is the change you have to understand. Okay. So A and B terminals are there. Across them, what you have to do, how to
this was the series resistance in case of voltage source. Now it has to bring into parallel, and then just replace this voltage source by current source V by R. But what are the values of this I and R that you have to understand? This resistance remains the same. If it's value, if it is 10 ohm over here, this will be also 10 ohm. If it is 100 ohm, then this will be also 100 ohm. So resistance value doesn't change. But this value of voltage and current sources change when we do that. And this can be changed back to also. This similar current source can be changed back into voltage source. Okay. So this is the interchangeable. तर ते व्हॅल्यूज त्याचे जे आहेत ते कसे पुट करायचे तो फॉर्म्युला जो आहे आपला ओम्स लॉ आपल्याला हा जो फॉर्म्युला आहे वी नो इट वी इंटू आय तर ह्या आय ची व्हॅल्यू काय असेल आय इज इक्वल टू वी अपॉन आर तर त्यानुसार इथे आय ची व्हॅल्यू पुट करावी लागेल तर सपोज जस्ट इमॅजिन हा जो व्होल्टेज आहे तर तो जर 100 असेल 100 व्होल्ट असेल हा रेजिस्टन्स आहे तो इमॅजिन करायची तो 10 ओम आहे सो आवर आय विल बी V upon R, that is 100 upon R, that is 10. So 100 upon 10 is equal to 10 ampere. So this value of this current will be your 10 ampere. And R आहे तो 10 आहे तो 10 तसंच राहील. ओके आणि जर हे अपोजिट जायचं असेल म्हणजे करंट सोर्स वरून व्होल्टेज सोर्स ला जायचं असेल सो व्हॉट वी हॅव टू डू वी हॅव टू यूज V इज इक्वल टू आय आर वी हॅव टू इन दॅट केस वी हॅव टू यूज दिस फॉर्म्युला V इंटू आय आर सो लेट अस इकडून आपल्याला इकडे जायचं We want to go in reverse direction, then let us say this current just imagine that this current source is 5 ampere value of this current source is 5 ampere value of this resistance R is equal to 100 ohm And what would be the value of this voltage source? So in that you have to use this formula. So as per this formula, V is equal to I into R. I is 5 ampere, and R is equal to 100 ohm. So 5 into 100 is equal to 500. So this will be your value of voltage source, 500 volt. And value of resistance, as I told you, it doesn't change. So it will remain same. That is 100. Oh, so it is. I hope it is clear to you people. I do not think that there should be any doubt in this one. Is it clear? Is there any doubt? No, sir. No, sir. So, what we have to do, we must be able to apply these concepts into actual examples. You must be able to do this. So, if we consider this one example. So there you must be able to apply this concept. So how to do that? While simplifying circuits or while analyzing circuits. So let us say example is like this one.
Okay, so your question is determine the voltage across terminus A and B. So how to show it? We show it using arrows V, A, B. So this is the voltage across terminus V and B, A, B, across A, terminus A and B. These two terminals are A and B. So across the voltage, we will determine it. The question is V, A, B, question mark. Means what is this value of V, A, B? Here resistance value we put, let me put them. 20 ohm, and this is 10 ohm, this is also 10 ohm, and this is 5 ohm. Okay, so these are the resistance. Then apply here determine current. Then here source transformation karu shakto. But one, before we apply source transformation, what we have to do, first of all, we have to simplify it. So how to do that? You must understand these two resistances of 20 ohm each. These two resistances of 20 ohm each, they are connected in parallel. So therefore, we can replace them by their equivalent resistance. And you apply lamai te, ki parallel the two resistances, then the formula ka hai, ki equivalent to total resistance, R1, R2 upon R1 plus R2. Okay. So R1, R2, 20 into 20. So 20 into 20, 400 divided by 20 plus 20. That is 40. So 400 upon 40 is equal to 10. So therefore, these two resistances can be replaced by their equivalent resistance. So that is 10 ohm. So let me draw it here. So this is your 10 ohm resistance. Okay. So this is 10 ohm resistance. So I'm just drawing it using that red. This it is replaced by this one. So now again, this is 10 ohm as it is. So consider this. Consider this one is also equal to 20 ohm. Okay. So this is your 5 ohm. This is your 20 ohm resistance. Okay. And then remaining circuit is as it is. So you must solve these examples. Remember, if you do not draw these circuits in your notebook, then you will not understand anything. So this circuit is as it is. V, A, B. Okay, V, A, B. So again, you can observe that this 10 ohm resistance and this 10 ohm resistance, these two are connected in series. These two resistances of 10 ohm each are connected in series. So we know that formula RT for series connected resistances is equal to R1 plus R2. Therefore, their equivalent of total resistance will be 10 plus 10, that is 20 ohm. So therefore, we have to now consider these two resistances. Okay, so this is what we have to reduce. Okay, here the two resistances, they are going to be replaced by their equivalent resistance, single equivalent resistance. So let me redraw it here. So 10 plus 10, that is 20. 10 ohm plus 10 ohm, 20 ohm. So I'm writing it here. 20 ohm. And the remaining part is as it is. This 20 ohm resistance, this 5 ohm resistance, current source, and everything is same. So actually, I have forgotten to write the value of current source. Let us say it is a 10 ampere. This is 10 ampere.
Okay. So then here this 20 ohm, which one? I'm talking about this one, and then 5 ohm. And then this current source, terminal A and B. Ampere. VAB voltage across these two terminals, VA and B, which is to be determined. Okay. So again, these 20 and 20, they are connected in parallel, and we have just determined how to calculate their equivalent resistance. That is R1 R2 upon R1 plus R2. So 20 into 20 upon 20 plus 20. So it will be 10 ohm, because 400 upon 40 is equal to 10. So again, replace this portion, okay, by its equivalent resistance, that is 10 ohm, and if you rewrite, it is 10 ohm. So here, yeah, our 5 ohm resistance. Then 10 ampere current source and terminals A and B. No change. So VAB. The hedge zone resistances at 10 ohm and 5 ohm, they are in series. So therefore, they can finally be replaced into single equivalent resistance. They can be, these two resistance can be replaced by their equivalent resistance. The दोन resistance, एका resistance ने आपण replace करू शकतो. हे series मध्ये, त्यामुळे त्यांचा two equivalent resistance असेल तो असेल काय R1 plus R2. So 10 plus 5, that is 15 ohm. So what we are going to do, we are going to replace these two resistances by their equivalent resistance, that is R1 plus R2, that is 15 ohm. So if you finally draw it, so here we will have fifteen ohm is resistance connected in parallel with 10 ampere current source and here the two terminals are A and B. They are as it is. Now apply kai determine karayche tyancha across je voltage aahe. Across voltage manje kasa apan ekada voltmeter ghetla. सपोज हा वोल्ट मीटर सिंबॉल आहे, वोल्ट मीटर सिंबॉल आहे, आणि हा आपण वोल्ट मीटर जर कनेक्ट केला, लेट मी गेट अनदर कलर. सपोज जर हा आपण टर्मिनल दोन घेतले आणि इथे कनेक्ट केले या ठिकाणी, आपल्याला काय वोल्टेज मिळेल या वोल्ट मीटर, किंवा हा वोल्ट मीटर काय रिडिंग शो करेल हे आपल्याला डिटरमाइन करायचं. ठीक आहे. सो okay, but now you can observe that this is voltage source, current source connected in parallel with voltage source. Okay, तर आपण हे याच्यावरून इथे भी डिटरमाइन करू शकता, काही डिफिकल्ट नाही. पहा इथे हा जो करंट आहे, ह्या करंट सोर्स मधून काय होते की हा करंट बाहेर येतो 10 एम्पियर. ओके, आणि इथे जर तुम्ही पाहिलं हे सर्किट ओपन आहे, इथे इकडे करंट तू येऊ शकत नाही. ज्यावेळी हा 10 एम्पियर करंट आहे तो ज्यावेळी इथे बाहेर येईल
या ठिकाणी सोर्स मधून तो इथे आल्यानंतर तर दोन ऑप्शन आहे, तो इकडे जाऊ शकतो किंवा तिकडे जाऊ शकतो, परंतु इकडे तो जाऊ शकत नाही बिकॉज हियर इट इज ओपन. हे मी आरोने फक्त दाखवले त्यांच्या अक्रॉस आपले व्होल्टेज डिटरमाइन करायचं. तुम्ही म्हणाला इथे करंट नसेल तरी व्होल्टेज असू शकतो, जसं आपल्या घरामध्ये तुम्ही जर सॉकेट पाहिलं असेल तर सॉकेट मध्ये जरी करंट आपण जर काही कनेक्ट केलं नसेल, करंट नसला तरी देर इज अ 230 व्होल्टेज, ऍज लॉंग एज पॉवर इज देअर व्होल्टेज इज ऑलवेज देअर. ओके, जरी तुम्ही त्या सॉकेट मध्ये काही कनेक्ट केले नसेल एखादे प्लग, तर बट स्टील सॉकेट इज देअर, सॉरी व्होल्टेज इज देअर इन दॅट सॉकेट. तो सिमिलरच आहे, हे त्याचे दोन टर्मिनल्स आहेत, त्यांच्या अक्रॉस व्होल्टेज असणार आहे, करंट इज नॉट, दो करंट इज नॉट देअर. तर हा जो करंट आहे इकडे आल्यानंतर इकडे नाही जाणार, तो पूर्ण करंट इकडे जाईल आणि हा किती असेल 10 एम्पियर, तर हा 10 एम्पियर करंटच बाहेर येतो इथे. तर याच्या थ्रू या रेझिस्टन्सच्या अक्रॉस व्होल्टेज किती असेल, 10 × 50, दॅट इज आय इंटू आर. वीज जर तुम्ही पाहिलं, वी इज इक्वल टू आय इंटू आर, इट इज 150 व्होल्ट. हे ऍक्च्युली व्हीएबी आहे. आता हे तुम्ही कसं डिटरमाइन करू शकता, तर हे व्हीएबी याला जर तुम्ही प्लस आणि मायनस कन्सिडर केला आणि याला जर केव्हीएल अप्लाय केला, ओके, हे व्हीएबी असो केव्हीएल अप्लाय केला, तर तुमच्या लक्षात येईल की आणि हे जर लूप तुम्ही कन्सिडर केला, विच वन इफ यू कन्सिडर दिस लूप, इफ यू कन्सिडर दिस लूप आणि इफ यू अप्लाय, या केसमध्ये दोन व्होल्टेजेस आहेत, एक व्हीएबी आहे आणि एक व्होल्टेज अक्रॉस 15 ओहम आहे. तर जर तुम्ही पाहिलं तर सपोज तुम्ही या पॉईंट पासून स्टार्ट केलं, सपोज हा पॉईंट, तर तुम्ही पहिल्यांदा काय येतं, मायनस व्हीएबी असं पुढे गेलं, मायनस व्हीएबी लिहिलं, परत इथे आलं. तर आता इथे प्लस घ्यायचं का मायनस, याच्या अक्रॉस व्होल्टेज आहे ते, तर इथे प्लस, कारण काय आहे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की रेझिस्टन्सच्या अक्रॉस हे त्याला आपण व्ही आर म्हणू शकतो, प्लस मायनस व्ही आर. रेझिस्टन्सच्या ज्या टर्मिनलला करंट एंटर करतो तिथे प्लस साईन, त्याच्या अक्रॉस जे व्होल्टेज असेल त्याच्यासाठी प्लस साईन कुठे ठेवायचं, की ज्या टर्मिनलला करंट एंटर करतो, तर करंट या टर्मिनलला एंटर करतो, ठीक आहे, म्हणून त्या ठिकाणी ठेवायचं. सो मायनस व्हीएबी, प्लस इथे आला तुम्ही, प्लस व्ही आर इथून पुढे गेला आणि इथे परत आला की ज्या पॉईंट पासून तुम्ही स्टार्ट केलं होतं, तर काय करतो आपण हे इक्वेट टू 0 करतो. तर याच्यापासून तुम्ही पाहिलं की व्हीएबी इज इक्वल टू व्ही ए व्ही आर. आता हे व्हीएबी इज इक्वल टू व्ही आर कसं केलं, तर मी हे व्ही आर इकडे घेतलं तर मायनस होईल आणि दोन्ही मायनस मायनस झाली की त्याला आपण प्लस करू शकतो बाय मल्टिप्लाइंग इच साइड बाय -1. आय होप इट इज मॅथमॅटिकली क्लिअर टू यू पीपल. सो व्हीएबी इज इक्वल टू व्ही आर, तर व्ही आर आपण ऑलरेडी पाहिले किती, 15 × 10, म्हणजे आय इंटू आर, तर तो किती 150 व्होल्ट. हा 150 व्होल्ट आहे व्होल्टेज. हे एक पद्धत आहे. दुसरी काय असू शकते, ओके, नेक्स्ट मेथड काय असू शकते, सोर्स ट्रान्सफॉर्मेशन. तर सोर्स ट्रान्सफॉर्मेशन काय करायचं, आपल्याला हा जो करंट सोर्स आहे, करंट सोर्स तो आपल्याला व्होल्टेज सोर्स मध्ये कन्वर्ट करायचा. कसा करणार आपण, की फक्त हे पहा, अर्लियर आपण काय केलं, हा रेझिस्टन्स या साईडला, पुढे मागे सर्किट मध्ये झालं तरी काही फरक नाही पडत, ठीक आहे, तर कनेक्शन तो पॅरल मध्ये आहे ना, तर तो आपल्याला पाहावं लागेल. आता हा जो रेझिस्टन्स आहे परत आपण चेंज करताना काय ना की तो सिरीज मध्ये येणार. मी फक्त हे परत एकदा मी ड्रॉ करतो, हे दोन्ही सर्किट सेमच आहेत. वी शुड आय वॉन्ट यू पीपल नॉट टू गेट कन्फ्युज. लेट मी टेल यू, दोन्ही सर्किट मध्ये जराही फरक नाही आहे. पॅरलल कनेक्शन मध्ये तुम्ही कोणताही सर्किट एलिमेंट असेल, म्हणजे व्होल्टेज सोर्स असेल किंवा करंट सोर्स किंवा रेझिस्टर, ते तुम्ही मागे पुढे करू शकता, इकडे तिकडे काय फरक नाही पडत. 10 एम्पियर आणि इकडे हा 15 ओहम, म्हणजे आपल्याला जो डिटरमाइन करायचं प्लस मायनस व्ही ए बी, हा ए आहे, हा बी टर्मिनल आहे, ठीक आहे, आपल्याला डिटरमाइन करायचं. हे दोन्ही सर्किट्स एक्झॅक्टली इक्विवेलेंट आहेत, काही त्यांच्यामध्ये फरक नाही. तर हे काय करणार आपण, हे सोर्स ट्रान्सफॉर्मेशन जे आपण हे करूया, हा करंट सोर्स व्होल्टेज सोर्स मध्ये कन्वर्ट करणार.
ते लिहिताना पहिल्यांदा आपण ते हा येथे रिप्लेस करायचं, म्हणजे हा जो पार्ट आहे हा तो आपण व्होल्टेज सोर्सने रिप्लेस करूया पहिल्यांदा. सो व्होल्टेज सोर्स, आणि मी तुम्हाला सांगितलं की जो पॅरलल मधला रेझिस्टन्स आहे तो सिरीज मध्ये येतो. सिरीज मध्ये आला, सर्किट इज नाउ रेडी. आपल्याला काय करायचंय, आपले व्हॅल्यूज पुट करायचे. तर हा जो आहे तो व्ही ए बी आहे, जो आपल्याला डिटरमाइन करायचा, प्लस मायनस. ओके, सो आता हा मी ऑल तुम्हाला रेझिस्टन्सची व्हॅल्यू सांगितली की तो सिरीज मधून पॅरल मध्ये गेला किंवा पॅरल मधून सिरीज मध्ये आला त्याची व्हॅल्यू चेंज होत नाही. सो 15 ओम आहे असं आहे. ओके, आणि त्याच्यानंतर हा जो व्होल्टेज सोर्स आहे त्याची व्हॅल्यू कशी येते, हा बी इज इक्वल टू आय आर यानुसार. तर आता आपण करंट वरून व्होल्टेज, त्यामुळे बी इज इक्वल टू आय आर. आय किती आहे 10, आर किती आहे 15. सो 10 × 15 = 150 व्होल्ट. तर तुम्ही याच्या अक्रॉस जर व्होल्टमीटर कनेक्ट केला आता ए आणि बीच्या, तर तुम्हाला काय मिळणार आहे, 150 व्होल्टच मिळणार आहे. तर तुम्ही बोलता रेझिस्टन्सच्या अक्रॉस व्होल्टेज, कारण याच्या अक्रॉस काहीच व्होल्टेज नाही का. तर हे ओपन असल्यामुळे हा रेझिस्टन्स तो काही करंट नाहीये, लक्षात ठेवा. हे ओपन आहे, हे जर क्लोज असतो तर या रेझिस्टन्सच्या अक्रॉस काहीतरी करंट होईल, पण इट इज नाउ ओपन. सो देअरफोर देयर इज नॉट एनी करंट विथ दिस रेझिस्टन्स. या सर्किट मध्ये करंट काहीच नाही कारण सर्किट ओपन आहे. ओके, ठीक आहे. सो पण आता सपोज जर तुम्ही एक वीज चेंज केला, मी इथं जर एखादं दुसरा रेझिस्टन्स इथे कनेक्ट केला, तर त्यावेळी मात्र हे सपोज इथे जर मी एक 5 ओम चा रेजिस्टन्स कनेक्ट केला, ठीक आहे, त्या केस मध्ये मात्र काय होणार, करंट फ्लो होणार सर्किट मधून, कारण सर्किट क्लोज झालेला. हे इथे ओपन होतं पण करंट फ्लो होत नव्हतं. आता नाव व्हॉट विल हॅपन, करंट विल फ्लो, आय विल फ्लो, आणि तो किती असेल, दिस इज युअर टोटल व्होल्टेज डिवायडेड बाय टोटल हा करंट इथे येईल. त्यावेळी तो इकडे नाही जाणार कारण इथे ओपन आहे. तो इथे आल्यानंतर हा आय ज्यावेळी इथे येईल तो इकडे जाणार नाही, इट विल गो डाऊन. इथे पण तो आयच असेल आणि परत इकडून तो इकडे पण जाणार नाही. फायनली विल कम बॅक टू निगेटिव्ह टर्मिनल. ओके, सो तो त्याला दोन रेजिस्टन्सेस मध्ये येतात आणि ते सिरीज मध्ये आहेत. 15 + 5 = 20. तर आर किती होईल टोटल, आर 20 ओम. व्होल्टेज किती आहे आपल्याला फॉर्म्युला माहित आहे, व्ही इज इक्वल टू आय इंटू आर. तर जर तुम्ही पाहिलं तर देअरफोर आय इज इक्वल टू व्ही अपॉन आर. तर व्ही किती आहे 150. आर आता टोटल किती झाले आय साठी, 20 ओम. सो युअर करंट विल बी 7.5 एम्पियर. 150/20 यू कॅन डिटर माय इट इज 7.5 एम्पियर. हा 7.5 एम्पियर आहे, परंतु हे व्हीएबी आहे, हे कुठलं व्होल्टेज असेल. आता फक्त हा जो 5 ओम रेझिस्टन्स हा पॅरल मध्ये लक्षात ठेवा, हे व्हीएबी आहे. तुम्ही जर व्होल्ट मीटर इथे कनेक्ट केला हे ए टर्मिनल इथे जाते आणि बी टर्मिनल इथे जाते, ह्या दोन टर्मिनलच्या अक्रॉस, हे दोन टर्मिनल आहेत ना, त्याच्या अक्रॉस जे व्होल्टेज असतात ते म्हणजे काय, तर ह्या रेझिस्टन्सच्या अक्रॉसचा जो व्होल्टेज ड्रॉप आहे ते व्ही पाय तो डिटरमाइन करेल. व्ही पाय किती आहे, व्ही पाय जो आहे तो आय इंटू जो 5 ओम रेझिस्टन्स आहे तो, दॅट इज 5. आय किती आहे 7.5 × 5. सो इट इज 37.5 व्होल्ट. ओके, सो दॅट विल बी युअर व्हीएबी. तर तो सर्किटमध्ये जरा जरी तुम्ही चेंजेस केले तर व्हीएबी ऍक्च्युअल जे आपलं सर्किट होतं त्यानुसार व्हीएबी किती 150 व्होल्ट आपण डिटरमाइन केलं. पण हे मी नंतर जर एक वेगळी अरेंजमेंट केली तर त्या केसमध्ये तो चेंज होईल. तर हे तुम्हाला त्याला जे फिक्स मेथड मी तुम्हाला सांगू शकत नाही की हे तुम्ही ऍक्च्युअली आयडेंटिफाय कसं करायचं, तर हे प्रॅक्टिसने देतं की नाही असं आहे. ज्यावेळी तुम्ही मिस्टेक्स खूप कराल, रिमेंबर यू मे फाइंड इट व्हेरी डिफिकल्ट टू अंडरस्टँड, हे नक्की आपल्याला लक्षात कसं नाही की कसं करायचं काय करायचं. तर हे जोपर्यंत प्रॅक्टिस खूप करत नाही तोपर्यंत तुमच्या कधीही लक्षात येणार नाही. आता मुळात पहिला पॉईंट जो आहे या सर्किट मधला की तुम्ही यू मे थिंक की मी या साईडहून का स्टार्ट केलं, लेफ्ट साईड राईट हून का नाही केलं.
तर मी असं याच्यासाठी केलं की राईट साईड कडून आपण सिम्प्लिफाय काहीच करू शकत नाही. कारण हा करंट सोर्स आहे आणि हा रेझिस्टर सिरीज मध्ये आहे, याचा आपण काहीच चेंजेस करू शकत नाही. याच्यामध्ये काहीच हा जर व्होल्टेज सोर्स असतं तर आपण इथे चेंजेस करू शकलो असतो, कारण आपल्याला माहिती व्होल्टेज सोर्स कनेक्टेड सिरीज करंट सोर्स मध्ये, म्हणजे तो रेझिस्टर तिकडे पॅरल मध्ये घेतला असतं आणि इकडे करंट सोर्स केला असतं. म्हणजे जसं तुम्हाला दाखवतो मी मला काय म्हणायचंय, हा जो आहे करंट सोर्स आणि हा सिरीज रेझिस्टन्स आहे, तर याच्यामध्ये आपण काहीच करू शकत नाही. कारण याच्यासाठी काय आपलं सोर्स ट्रान्सफॉर्मेशन किंवा इथे काय आपण सिम्प्लिफाय करू शकत नाही. प्लस हे दोन रेझिस्टन्सेस आहेत, हा 20 ओम आणि हा 5 ओम, हे सिरीज मध्ये पॅरल काही बोलू शकत नाही आपण या पॉईंटला. येथे नायदर इन सिरीज नॉट इन पॅरल, सिमिलरली असंच आहे. म्हणून इथे आपण काहीच नाही करू शकत, या साईडून आपण हे होऊ शकत. आता सपोज आता इन्स्टेड ऑफ हा जो करंट सोर्स आहे तो जर व्होल्टेज सोर्स असता, तो जर व्होल्टेज सोर्स असता 10 व्होल्ट, तर त्या केस मध्ये आपण हे सिम्प्लिफाय करू शकतो. का हे हा जो व्होल्टेज सोर्स सिरीज मध्ये हा 5 ओमचा रेझिस्टन्स आहे, तर आपण हे कसं चेंज करू शकलो असतो, हे सिम्प्लिफाय करू शकलो असतो आपण, या साईड हे स्टार्ट करू शकलो असतो आपण आणि या साईड हे स्टार्ट करू शकलो असतो. म्हणजे हे जे ए बी आहे ते तसेच राहतील ए आणि बी, परंतु हा व्होल्टेज सोर्स आहे तो इथे आपण करंट सोर्स करू शकलो असतो. करंट सोर्स आणि हा जो 5 ओमचा रेझिस्टन्स आहे तो आपण इकडे घेऊन आलो. तर मी तुम्हाला सांगितलं की जो सिरीज मधून जेव्हा तो पॅरल मध्ये जातो तर तो चेंज होत नाही. परंतु हा आता नवीन आय काय असेल, व्होल्टेज किती आहे 10, हा किती आहे तर आपल्याला माहिती आहे व्ही इज इक्वल टू आय इन टू आर. त्यानुसार आय इज इक्वल टू काय आहे, व्ही अपॉन आर. व्ही किती आहे 10, हे पहा व्ही 10 आहे, आर किती आहे 5, सो देअरफॉर आय इज इक्वल टू 2 एम्पियर. तर हा जो आय असेल त्याची व्हॅल्यू किती असेल, 2 एम्पियर. ओके, हा 2 एम्पियर असेल. आणि मग परत हा जो 20 आहे ओहम तो तसंच, आणि हा 10 आहे तो तसंच, आणि हे जे 2 20 चे आहेत ते पण तसेच राहतील. ठीक आहे, 20 ओहम 20 ओहम, हा 10 इथे आणि हा 20. आता हे अगेन हे दोन आहेत ते पॅरलल मध्ये आहेत, हे तुम्ही रिड्यूस करू शकता, ते दोघांचा इक्विवेलेंट रेझिस्टन्स घेऊन. परत तो जो रेझिस्टन्स असेल तो याच्या सिरीज मध्ये असेल, तुम्ही पॅरल मध्ये कसं आणू शकता, परत इथे तुम्ही नाही इथे नाही परत तुम्हाला हेच रिड्यूस करावं लागेल असं, आणि ते फायनली हे पॅरल टू सिरीज मध्ये. म्हणजे त्या केस मध्ये तुम्ही या सर्किटच्या या साईडहून स्टार्ट करू शकला असता किंवा इकडूनही करू शकला असता. पण आता हे जे आत्ताचं जे सर्किट होतं आपलं अगोदरच, जे ऍक्च्युअली आपण जे सॉल्व्ह केलं, त्या केस मध्ये तुम्हाला फक्त या साईडनं तुम्ही स्टार्ट करू शकता. त्यामुळे सर्किट पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात यायला पाहिजे की तुम्ही लाईक जसं सपोज एक घर आहे, तर त्याला तुम्हाला त्याला 4 बाजू असतात, तर त्या 4 बाजूमध्ये एक्झॅक्टली कुठून आज जायचं तुम्हाला कसं समजतं, ज्यावेळी तुम्ही तुम्हाला माहित असेल तर डोअर कोणत्या साईडला, तुम्हाला पाहावं लागेल की पहिल्यांदा डोअर कोणत्या साईडला आहे, त्या डोअर तुम्हाला शोधावं लागेल. तसं आहे एक्झॅक्टली सर्किट तुम्ही सिम्प्लिफाय कुठून करू शकता हे तुम्हाला सर्किट पाहिल्या पाहिजे लक्ष द्यायला हवं. तर स्टँडर्ड मेथड काहीच नाही, मी तो आय कॅनॉट टेल यू गॅरंटी की असंच तुम्ही करायचं, नो. तुम्हाला डोअर शोधावंच लागणार, अनलेस अँड अंटिल यू कॅनॉट डिटरमाइन डोअर. तुम्हाला जसं मी सांगू शकत नाही कोणत्या घराचं डोअर हे कोणत्या साईडला असेल, whether it will be on the east side or on west side or on the southern side or on the northern side, I cannot say anything about that. You yourself, once you go reach there, you have to determine whether the door is on that which side, whether on this side or that side, and once you determine it, then you have to try to open it. So ya baptiye circuit cha baptiye ki
की सर्किट पाहिल्यानंतर तुम्हाला लगेच यायला पाहिजे, म्हणजे लक्षात यायला पाहिजे, म्हणजे लगेच येत नाही, इट रिक्वायर्स प्रॅक्टिस. म्हणून तुम्ही खूप सर्किट सॉल्व्ह करा, मिस्टेक्स करा, आणि ज्यावेळी तुम्ही मिस्टेक्स करून मला विचाराल किंवा बुक मध्ये पहाल किंवा युट्यूबचे व्हिडिओ पहाल, त्यावेळी तुम्हाला हे लक्षात येईल की अरे हा हे आपण करायचं किंवा हे असं नाही करू शकत, मग ती मिस्टेक तुम्ही परत रिपीट नाही करणार. सो देअरफॉर लॉट ऑफ प्रॅक्टिस इज रिक्वायर्ड. सो आय होप इट इज क्लिअर टू यू पीपल. नाऊ लेट मी नो इफ देर इज एनी डाऊट. येस सर, म्हणजे हा जो सेकंड सर्किट आहे तो लेफ्ट साईडनी स्टार्ट करायला लागणार ना? नाही नाही, तो सेकंड सर्किट आहे, तुम्ही यू कॅन स्टार्ट आयदर फ्रॉम लेफ्ट साइड और राइट साइड, तुम्ही दोन्ही साइड त्याच्या खालचा वाला कोणता? हा हा. नाही नाही, आता या केस मध्ये पण हे दोन 5 ओम रेझिस्टन्सेस आहेत आणि हे 20 हे पॅरलल मध्ये आहेत, हे तुम्ही रिप्लेस करू शकता त्यांचा इक्विवेलेंट रेझिस्टन्स. म्हणजे कसं करणार, हा 20 × 5 पॅरलल किती येणार? मी सांगितलं तुम्हाला फॉर्म्युला R1 × R2 upon R1 + R2. 20 × 5 किती येतं? 100 upon 25 म्हणजे 25 100/25=4 बरोबर ना? 100/25=4 सो देअरफॉर यू कॅन रिप्लेस दिस टू रेझिस्टन्सेस. हे जे दोन रेझिस्टन्सेस आहेत हे रिप्लेस करू शकता. कशाने? एक आहे ना, त्याची व्हॅल्यू किती? 4 ओम. 4 कसं आलं मी तुम्हाला आता सांगितलं, 20 × 5 100/20+5 दॅट इज 100/25=4. आता या केस मध्ये तुम्ही पहा, हा करंट सोर्स पॅरल मध्ये, तुम्ही या सोर्स ट्रान्सफॉर्मेशन इथे अप्लाय करू शकता. नाव यू कॅन अप्लाय सोर्स ट्रान्सफॉर्मेशन ओव्हर हियर. तुम्ही राईट साईड वरील हे जे सर्किट आहे ना, या साईड तुम्ही दोन्ही साईडने अप्लाय, म्हणजे इट्स लाईक या घराला दोन डोअर्स आहेत. यू कॅन एक सदर्न साईडला, एक ईस्टर्न साईडला किंवा नॉर्दर्न साईडला किंवा वेस्टर्न साईड, वॉट एव्हर, दोन डोअर्स आहेत. तुम्ही यू कॅन एंटर फ्रॉम दिस साईड ऑर दॅट साईड. जे पूर्वीचं होतं त्याला फक्त एकच डोअर होता असं तुम्ही कन्सिडर करू शकता, लाईक दॅट. त्यामुळे तुम्ही या केसमध्ये तुम्ही राईट साईडहून सर्किटला अप्रोच करू शकता किंवा लेफ्ट साईडहून करू शकता, डझंट मॅटर. आता हे जर तुम्ही चेंज केले तर अगेन काय होणार, हे पाहू पुढे. हे हा करंट सोर्स आहे आणि हा तर हा जो रेजिस्टन्स आहे तो सिरीज मध्ये जाईल आणि इथं व्होल्टेज सोर्स आहे तो किती असेल? V × IR म्हणजे 2 × 4 = 8 असेल. हे मी तुम्हाला इथले इथे करतो, चेंज करून दाखवतो. सो दिस 2 × 4 इट विल बी युअर 8 व्होल्ट व्होल्टेज सोर्स, 8 व्होल्ट, आणि जो 4 ओमचा रेजिस्टन्स पॅरल मध्ये होता तो सिरीज मध्ये गेला. आता हे 10 ओमचा रेजिस्टन्स आणि 4, हा 10 आणि हे येथे आलेला 4, दे आर इन सिरीज, दे आर इन सिरीज. तुम्हाला कंबाईन करावे लागतील. सो 10 सिरीज मध्ये R1 + R2, सो 10 + 4 = 14. सो हे मी रिप्लेस करतो इथे दोन्ही एकाने. सो इट इज 14, दॅट इज 10 + 4 = 14. आता हे तुम्ही पाहू शकता, परत इथे तुम्ही सोर्स ट्रान्सफॉर्मेशन अप्लाय करू शकता कारण हा व्होल्टेज सोर्स इज इन सिरीज विथ रेजिस्टन्स. तर तो आपण कशाने करू शकतो? करंट सोर्स कनेक्टेड इन पॅरलल विथ रेजिस्टन्स ते रिप्लेस करू शकतो. तर ते कसं करणार? अगेन V = IR, I = V / R, 8/14 करावं लागेल आपल्याला. ते थोडं कॉम्प्लिकेटेड आहे, म्हणजे तसंही करू शकतो आपण, पुढे पुढे जाऊ शकतो किंवा हे दोन्ही कंबाईन करून हा 20 किती येणार? 10, आणि हा किती येणार? 14. सो 10 + 14 24 ओमचा रेजिस्टन्स इथे असेल आणि इकडे 8 व्होल्टेज सोर्स असेल. आता हे एकशे वेगळं सर्किट आहे, त्यामुळे इथे 150 व्होल्ट आन्सर मिळणार नाही VAD, कारण हे सर्किट मी चेंज केलेलं आहे इथे सुरुवातीला. डू नॉट थिंक की असं केलं तरी आन्सर कसं बदललं, नॉट लाईक दॅट. सो डिपेंडिंग ऑन द सिच्युएशन यू मस्ट बी एबल टू आन्सर. ओके, काही डाऊट आहे का तुम्ही विचारू शकता. जोपर्यंत मी डाऊट विचारत नाही तोपर्यंत यू कॅनॉट एव्हर अंडरस्टँड द सर्किट. इज इट क्लिअर ऑर इज देर एनी स्टील डाऊट? डाऊट असू शकतो, इट्स व्हेरी लाईकली. आय नो की तुमच्यामधल्या मोर दॅन 60-70% मुलांनाही आय डाऊट की समजलं असेल म्हणून. पण आता हे काय, मी सी माय रिस्पॉन्सिबिलिटी इज टू टेक टू वॉटर सोर्स ऑफ वॉटर. नाव इफ यू आर थर्स्टी यू विल ड्रिंक वॉटर, इफ यू आर नॉट थर्स्टी यू ओनली बाय टेक
you give to water source, he will not drink it. So it is up to you. Okay? म्हणजे ते तुमच्या तुम्ही जर असेल याच्यासाठी तुम्ही शिकून घेण्यासाठी तर तुम्ही ते यू विल ट्राय टू लर्न इट. इफ यू आर नॉट थर्स्टी देन यू विल नॉट ट्राय टू लर्न इट. ओके सो रिमेंबर अगेन मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं तुम्ही स्टडी करा. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं फ्युचर खूप चांगलं आहे की जिथे जिथे पॉसिबल आहे त्या त्या ठिकाणी इलेक्ट्रिफिकेशन होत राहणार आहे कंटिन्युअसली. जसं ट्रेन असेल आता एक कोकण रेल्वे वगैरे असेल पहिले डिझेल इंजिन होतं त्याचं इलेक्ट्रिफिकेशन चालू आहे. म्हणजे डिझेल पेट्रोलच्या गोष्टी हळूहळू कमी होत जाणार आहेत आणि इलेक्ट्रिसिटीच्या गोष्टी ह्या वाढत जाणार आहेत. व्हेरी व्हेरी गुड. ओके अँड दॅट हॅज बीन इन्क्रीजिंग इट्स नॉट कंटिन्युअसली फॉर लास्ट 100 इयर्स. दे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचे जे ऍप्लिकेशन आहेत दे आर इन्क्रीजिंग डे बाय डे. त्याला काही मरण नाही आहे पण त्यासाठी तुम्ही स्वतः हे असायला हवं. म्हणजे जसं तुम्ही पाहिलं असेल की बाकीच्या ब्रांचेसमध्ये काही इश्यूज वगैरे होतो इलेक्ट्रिक. फॉर्च्युनेटली इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग इज क्लीन सोर्स ऑफ एनर्जी. सोलर वगैरे झालं तर त्याच्यात काहीच पोल्युशन होत नाही आणि इलेक्ट्रिकल एनर्जी ऑर इलेक्ट्रिसिटी इज व्हेरी इझी टू प्रोसेस अँड इट्स व्हेरी इझी टू डिस्ट्रीब्युट ऑर ट्रान्समिट कम्पेअर टू अदर फॉर्म्स ऑफ एनर्जी. सो देअरफोर हे जसं जसं आपण पुढे जाईल तसं जसं इलेक्ट्रिसिटीच्या ऍप्लिकेशन वाढत जाणार आहे फ्युचर हे नेहमी ब्राईट होतं नेहमी ब्राईट राहणार आहे. प्रोव्हाइड दॅट की तुम्ही स्वतःला तेवढं कपेबल बनवायला हवं आणि त्यासाठी सर्किटच्या प्रमाणात पडा. म्हणजे हे सर्किट एवढं आणि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग ऑल अबाउट सर्किट. मी तुम्हाला हे पहिलेही सांगितलं होतं इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग इज ऑल अबाउट सर्किट. ज्या व्यक्तीला सर्किट अनालिस्ट हे दिस इज कॉल्ड अनालिसिस ऑफ सर्किट की सर्किटमध्ये जरा काही चेंज झालं की त्याचं आउटपुट कसं चेंज होईल. तर ज्या व्यक्तीला सर्किटचं अनालिसिस येत नाही तो व्यक्ती सर्किट डिझाईन करू शकत नाही. आणि सर्किट डिझाईन म्हणजे ऍप्लिकेशन नवीन नवीन ऍप्लिकेशन तयार करणं. नवीन नवीन ऍप्लिकेशन तयार करण्यासाठी सर्किट डिझाईन घ्यावं लागतं आणि सर्किट डिझाईन करण्यासाठी जी प्रायमरी स्टेज आहे ते सर्किट अनालिसिस. तुम्हाला दिले ते तरी मला समजायला हवं जेणेकरून तुम्ही स्वतः काहीतरी तयार करू शकाल. जोपर्यंत तुम्हाला एखाद्या तयार करून दिले जर तुम्हाला समजत नसेल तुम्ही स्वतःच काय तयार करणार समथिंग लाईक दॅट. ओके म्हणजे जसं की तुम्हाला एखादी कार दिले त्या कारचं जर तुम्हाला फंक्शनिंग समजत नसेल तुम्ही स्वतःची कार कधी डिझाईन करणार. तुम्हाला स्वतःची कार डिझाईन करण्यासाठी जे अर्लियर जी कार आहे ते तुम्हाला समजायला हवी एक्झॅक्टली कार अशीच डिझाईन का केली. याचा टायर एवढ्या साईजचा का ठेवलेला आहे त्याचा शेप असाच का केलेला आहे हा चेंज केला तर काय होईल चेंज केला तर काय होईल समथिंग लाईक दॅट. जोपर्यंत जी एक्झिस्टिंग गोष्ट आहे त्याचं तुम्हाला प्रॉपर अनालिसिस करता येत नाही तोपर्यंत तुम्ही नवीन गोष्टी डिझाईन करू शकत नाही. दॅट्स सो तुम्ही जे आहे ते सर्किट खूप सॉल्व्ह करा. ते युनिट नोट्स ऑलरेडी आहेत मी तुम्हाला सेकंड युनिटच्या ज्या नोट्स दिल्या होत्या पहिल्या सॉरी फर्स्ट युनिटच्या त्या नोट्स तुम्ही परत एकदा पहा. मी वाटलंच परत एकदा त्या गुगल क्लासरूम वरती हे करतो आय विल लेट यू नो मी अपलोड केलेले आहेत. सो यू डू इट इफ यू डू नॉट डू इट यू विल नेव्हर अंडरस्टँड इट. ओके सो विथ दिस तुम्ही जरी डाऊट असतील तर मला फोन करून विचारू शकता किंवा व्हॉट्सअप मेसेजेस करू शकता आणि तुमचे डाऊट रिझॉल्व होऊ शकता. मे बी क्लासमध्ये तुम्हाला विचारता येत असेल किंवा तुम्ही एखादं नोटबुक वरती हे करू शकता सर्किट घेऊ शकता ड्रॉ करू शकता त्यातलं काही डाऊट असेल तर तुम्ही ते स्क्रीनशॉट घेऊन ते मला व्हॉट्सअप करून तुम्ही त्याच्यावरती डाऊट विचारू शकता. सो ऑनलाईन उलट डाऊट ही विचारणं खूप येत आहे. मेनी टाइम्स व्हॉट हॅपन्स की समटाईम्स वी डू नॉट फील कम्फर्टेबल टू आस्क टू टीचर्स डायरेक्टली अबाउट डाऊट्स पण हे थ्रू ईमेल ऑर थ्रू व्हॉट्सअप इट इज व्हेरी इझी टू आस्क एनी डाऊट. ओके सो यू कॅन ऑलवेज डू दॅट. काही तुम्हाला डाऊट असेल ह्या सर्किट मध्ये विकरूनच का स्टार्ट केलं रेझिस्टन्स असेच का कनेक्ट केले तसे का केले तर काय झालं असतं अशा प्रकारचे डाऊट यायला हवे. आणि त्या प्रत्येक ह्याचा ज्यावेळी मी आन्सर देईल त्यावेळी तुमचे डाऊट क्लिअर होत असतील की असंच का केलं असं केलं तर का झालं असतं हा फॉर्म्युला कुठून आला हे सर्व फॉर्म्युले आपण पाहिलेले आहेत तर ते प्रत्येक ह्याचं तुम्हाला आन्सर माहीत असायला हवं मी हे असंच का युज केलं तसंच का युज केलं वगैरे वगैरे. सो इज देअर एनी डाऊट शॅल वी कन्क्लूड. So let us conclude. As far as tomorrow's lecture is concerned, I will let you know if scheduled. If by any reason, if I do not post that schedule of tomorrow's lecture, then it means that tomorrow lecture will not be conducted. Okay, so that you have to keep in mind. So if at all lecture is going to be conducted, then I will always inform you at least on previous day. Okay.
So if tomorrow for tomorrow, as far as tomorrow's lecture is concerned, yeah, if I do not inform you people by tonight, then you may think that tomorrow's lecture is cancelled. It is not going to be cancelled. Okay. So with this, let us conclude. Thank you very much.